भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान देशाला अर्पण केलं त्या संविधानावर देशाचा राज्यकारभार शासकीय प्रशासकीय यंत्रणाही चालते. संविधान हा देशाचा राष्ट्रग्रंथ असल्याचं मत आदिवासी समाजाचे नेते माणिक तोडसाम यांनी व्यक्त केलं. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील जळगाव आर्वी येथील आदिवासी गोवारी युवकांच्या वतीने संविधान दिन अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. आदिवासी गोवारी समाजातील प्रत्येक महिला पुरुष व युवकांनी स्वतंत्रपणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करीत संविधानाचं वाचन केलं. संविधानासोबतच भारतरत्न व क्रांतीवीर बिरसा मुंडा यांचे विचार आपल्या दैनंदिन जीवनात अंमलात आणण्याची शपथ या गरीब आदिवासी गोवारी समाजाने घेतली. बंधू आणि भगिनींनो, 20 नोव्हेंबर 1994 साली जे त्या नागपूरला जाऊन जे शहीद झालेले आहेत ते शहीद केवळ स्वतःसाठी नाही, आज जे गोवारी समाजाला जी सवलत, गोवारी समाजाला जी काही आज कास्ट व्हॅलिडिटी मिळते आहे, जातीचा आदिवासीचा सवलतीचा फायदा होतो आहे, आज सुरुवात झालेला आहे, त्याचा फायदा होते आहे, त्याच्यासाठी या ज्यांचं बलिदान गेलं आपल्या सोयी सवलतीसाठी न्याय हक्कासाठी ज्यांनी आपलं बलिदान दिलं त्या बलिदानची सतत आठवण आपल्याला राहत गेली पाहिजे. आणि नुसती आठवण म्हणून नाही, नुसतं स्मरण म्हणून नाही, तर त्याच्यातून जे आपल्यासाठी कुणीतरी जे बलिदान केलं, ज्यांचे जे शहीद झाले, ज्या कामासाठी ते शहीद झाले तो फायदा तुम्हा आम्हाला मिळाला पाहिजे. आजही आता जे मान्य व्यर्थ जाऊ नये त्याकरिता ज्यांनी बलिदान केलं त्यांच्या स्वप्नातली जी अवस्था आहे की माझ्यासारखे बंधूनो, त्यांचं बलिदान तेव्हा व्यर्थ होईल जेव्हा त्यांनी केलेल्या बलिदानाच्या प्रमाणे आपण आपलं शिक्षण घेणं, त्यांच्या त्या सवलतीचा फायदा न घेणं तेव्हा व्यर्थ होईल. तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी बाबासाहेबांनी घटना समितीकडे आपली घटना अर्पण केली. ज्या संविधानामध्ये मजुरांच्या हक्कासाठी काही कलम लिहिली, ज्या संविधानामध्ये शेतकऱ्यांच्या उद्धारासाठी काही कलम लिहिली, ज्या संविधानामध्ये इथला आदिवासी समाज हा देखील उच्च पदस्थ अधिकारी झाला पाहिजे त्याच्यासाठी कलमा लिहिली, त्या सर्व घटना, त्या सर्व नोंदी बाबासाहेबांनी घटनेमध्ये नमूद केलेल्या आहेत. ते त्याही काळामध्ये अनेक घटना झालेल्या होत्या. दुसरं महायुद्ध मला वाटते संपलेलं होतं. बाबासाहेबांनी आपल्या घटनेला एवढं जिवंत ठेवलं, एवढं संपन्न केलं की आज जगातल्या सारे विद्वान भारताच्या राज्यघटनेची स्तुती सुमने वाहून त्याचा गौरव करतात. बाबासाहेबांच्या मनामध्ये एक एक गोष्ट, तुम्ही राज्यघटना लिहित असताना, कायदा लिहित असताना तुम्हाला अनेक प्रश्न येत असतील, अनेक प्रश्न पडत असतील. त्यावेळी पत्रकारांना बाबासाहेबांनी मोठं सुंदर उत्तर दिलं असताना, मला कुठलाही त्रास होत नाहीये, कारण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रपतींनी रयतेला सांभाळलं, उभ्या महाराष्ट्राला सांभाळलं आणि धर्मनिरपेक्षता प्रस्थापित केली, धर्मनिरपेक्षता प्रस्थापित केली. अशा शिवछत्रपतींचा इतिहास पाहून मी मोठा झालेलो आहे आणि त्यांचा इतिहास पाहूनच मी या राज्यघटनेला सुरुवात केली आणि राज्यघटना तयार झाली. दुसरा प्रश्न पत्रकारांनी केला की साहेब, ही राज्यघटना कोणासाठी, ही राज्यघटना कशासाठी? त्यावेळी त्यांना म्हणता आलं असतं, ही राज्यघटना माझ्या दलितासाठी, ही राज्यघटना माझ्या माळ्यासाठी, तेलासाठी, कुंब्यासाठी,
ब्राह्मणासाठी, परंतु नाही, बाबासाहेबांनी असं कुठल्याच जातीचा कुठल्याच धर्माचा कुठेच उल्लेख केला नाही. जेव्हा बाबासाहेबांना विचारलं की ही राज्य घटना कशासाठी, तेव्हा बाबासाहेबांचं उत्तर होत की ही राज्य घटना लोकहितासाठी आहे. या समाजात जगणाऱ्या तळागाळातील माणसापासून तर यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत समान कायदा असावा, त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन समान असावा, कुठेही पक्षपात नसावा, कुठेही जातीभेद नसावा, अशी ही राज्यघटना बाबासाहेबांनी त्यावेळी. समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, राष्ट्रीय एकात्मता आज संविधानामुळे टिकून आहे. प्रत्येक नागरिकांनी संविधानाचं वाचन करण्याची गरज असल्याचं मत यावेळी अरविंद भगत यांनी मांडलं. आदिवासी गोवारी समाजाची संस्कृतीबद्दल विस्तृत माहिती आदिवासी गोवारी समन्वय समितीचे तालुका समन्वयक रामभाऊ शेंद्रे यांनी दिली. गोवारी समाजाने आदिवासींच्या सवलतीचा लाभ घेण्याचं आवाहन माजी सरपंच धीरज मुडे यांनी व्यक्त केलं. सामाजिक, आर्थिक, राजकीय न्यायासोबतच आचार, विचार, धर्म, श्रद्धा यांचं स्वातंत्र्य आणि राजकीय समानता व समान संधी देण्याचं अभिवचन संविधानामुळे मिळालं असं पत्रकार मंगेश भुजबळ यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. सलमान खान, धामणगाव रेल्वे, विदर्भ न्यूज.